रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पिते आजन्म ही काया. प्रथम वंदिते मी तुम्हा छत्रपती शिवराया, प्रथम वंदिते मी तुम्हा छत्रपती शिवराया. सन्मान्य उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो व माता बंधू भगिनींनो, अखंड महाराष्ट्राच्या या पावन भूमीवरती अन्यायाचा अंधार दाटताना, अखंड महाराष्ट्राच्या या पावन भूमीवरती अन्यायाचा अंधार दाटताना एक सूर्य पाहिला मी तेजस्वी प्रकाश वाटताना, एक सूर्य पाहिला मी तेजस्वी प्रकाश वाटताना, तेजस्वी प्रकाश वाटताना. होय, अगदी खरं आहे. या ओळी ऐकताच मनातील प्रतिभा उमटते. ही प्रतिभा एका अशा व्यक्तीची उमटते ज्या व्यक्तीचं नाव ऐकताच अंगातलं रक्त सळसळून वाहू लागतं. हृदयातून संस्काराचा पूर येतो आणि मेंदू फक्त आणि फक्त निर्भीड वृत्ती, अतुलनीय साहस आणि पराक्रमाचे विचार येऊ लागतात. ही एक अशी व्यक्ती आहे जिने इतिहासात एक अतुलनीय पराक्रम, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व याची कामगिरी बजावली आहे. आजचा दिवस फक्त एक साधा दिवस नाही. आजचा दिवस आहे स्वाभिमानाचा, शौर्याचा, स्वातंत्र्याचा आणि आपल्या अस्मितेचा. आज आपण त्या महान योद्ध्याची जयंती साजरी करत आहोत, ज्याने एकट्या ताकदीवर हजारो शत्रूंना तुडवली, ज्यांच्या तलवारीच्या चमकाने औरंगजेबही घाबरला आणि ज्यांच्या नावलौकिकाने मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज आणि इंग्रज सगळेच हादरले. आजही त्यांचं नुसतं नाव ऐकल्यावर ऊर अभिमानाने भरून येतो आणि अंगातलं रक्त सळसळून वाहू लागतं. असे ते पराक्रमी योद्धा म्हणजे रयतेचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज होय. सूर्याची जी मशाल आहे शिखराप्रमाणे विशाल आहे. सूर्याची जी मशाल आहे शिखराप्रमाणे विशाल आहे. रयतेचा प्रश्न असेल तर तूच एक मिसाल आहेस, तर तूच एक मिसाल आहेस. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, शिवराय म्हणजे पराक्रम, शिवराय म्हणजे शौर्य, शिवराय म्हणजे आत्मसन्मान, शिवराय म्हणजे स्वराज्य व शिवराय म्हणजे वादळ आहे, वादळ. आणि ह्याच वादळाने 16व्या शतकात अनेक मुघलांच्या शत्रू सैन्याचे अक्षरशः तुकडे तुकडे फाडले. एका चढपातळ 16 वर्षाच्या तरुणाने स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही गर्जना केली आणि पाठीमागे न पाहता रणांगण गाजवले. शत्रूंच्या मनात धडकी भरवणारा राजा, रयतेच्या मनात विश्वास निर्माण करणारा नेता आणि मावळ्यांसाठी जीवाला जीव देणारा राजा म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, एका बाजूला औरंगजेबाची लाखोंची सेना आणि दुसऱ्या बाजूला मोजके मावळे, पण त्या मावळ्यांच्या हृदयात होती शिवरायांची निष्ठा आणि त्यांच्यासाठी गनिमी कावा हे सर्वात मोठे अस्त्र होते. अफजल खानासारख्या क्रूर सेनापतीला कपट नीतीनं संपवलं तर जयसिंगासारख्या शत्रूलाही आपल्या कर्तृत्वाने लाजवले. स्वराज्यासाठी किल्ले जिंकले, नौदल उभारले आणि एक बलशाली हिंदवी स्वराज्य निर्माण केले. गर्जना से जिसकी कीला कांप जाता था, गर्जना से जिसकी कीला कांप जाता था, रणभूमि में दुश्मन भी थर्राता था. बिजली सी थी जिसकी हर चाल, बिजली सी थी जिसकी हर चाल, शुभा थे वो खुद काल का काल, शुभा थे वो खुद काल का काल, खुद काल का काल. मित्रांनो, आज गरज आहे शिवरायांच्या विचारांना अंगीकारण्याची,
शिवरायांनी कधीही कोणावर अन्याय केला नाही. आपणही सत्याच्या मार्गावर जावे. त्यांनी हिंदू मुसलमान असा कोणताही भेदभाव केला नाही. आपणही सर्वांना बरोबर न्याय द्यावा. त्यांनी मातृभूमीसाठी आयुष्य वेचले. आपणही देशासाठी काहीतरी करावे. आजच्या युगात आपण महाराजांकडून शिस्त, नेतृत्व, निडरता आणि मातृभूमीवरील प्रेम शिकले पाहिजे. शिवरायांसारखे विचार आत्मसात केल्यासच खरे शिवजयंतीचे औचित्य साधले जाईल. शिवरायांचा जयघोष करणे पुरेसे नाही, त्यांचे विचारही वागण्यात आणले पाहिजेत. आपण जिजाऊंच्या सारख्या आई वडिलांचा, माता भगिनींचा आदर केला पाहिजे. स्वराज्यासाठी निष्ठेने झटणाऱ्या मावळ्यांसारखी एकजूट दाखवली पाहिजे आणि या देशासाठी इमानदारीने कार्य केले पाहिजे. आज या दिवशी आपण शिवरायांच्या आदर्शाने चालण्याचा प्रण करूया. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेप्रमाणे सत्य आणि न्यायाच्या मार्गाने चालू, देशासाठी प्रामाणिक राहू आणि आपल्या कर्तव्याचा इमानदारीने अभ्यास करू. शेवटी मी एवढेच म्हणू इच्छिते, रणात उभा हा मावळा रक्त सळसळ होईल. रणात उभा हा मावळा रक्त सळसळ होईल. शिवबांच्या नावानं गड सर करायला जाईल. तुकारामाचा अभंग आणि तलवारीचा वाद. तुकारामांचा अभंग आणि तलवारीचा वाद मुघलांच्या गडावर आजही लिहून गेला इतिहास. मुघलांच्या गडावर आजही लिहून गेला इतिहास. आजही लिहून गेला इतिहास. हिंद की शान मराठों का अभिमान. हिंद की शान मराठों का अभिमान. शत्रुओं के लिए था वह प्रलय समान. रणभूमि में जिसने कभी पीठ ना दिखाई. रणभूमि में जिसने कभी पीठ ना दिखाई. ऐसे शिवबा को सदियों तक दी जय जयकार. ऐसे शिवबा को सदियों तक दी जय जयकार. सदियों तक दी जय जयकार. जय हिंद, जय भारत, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय.